का करतोय आपण एक एवढं हार्डशिप का? तर ते एक्साइटमेंट आय थिंक टुक ओव्हर माय एन्झायटी. आता हा चॅलेंज घेतलाय तर ते सगळं फेस करायचं आहे. इट्स नॉट आय हॅव टू कम्प्लीट इट, आय वॉन्ट टू कम्प्लीट इट. तू मगाशी जे बोलली होतीस की मेंटल प्रिपरेशन बद्दल तू बोलणार आहेस, सो ते काय आहे म्हणजे लाईक हाऊ डिड यू प्रिपेअर युअरसेल्फ? सायकलिंग एक्सपिडिशनच्या आधी जसं मी म्हणत होती की मला ज्या लोकांनी सायकलिंग हे केलंय मुंबई गोवा, त्यांच्याकडून मी ऐकून होती की कसा आहे रस्ता. मी जास्त वाचलं पण नाही, म्हणजे आहेत ब्लॉग्स लिहिलेले लोकांनी अच्छा. मुंबई टू गोवा, पण मी काहीच नाही वाचलं. मी विथ जे मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्याने मुंबई गोवा केलंय, आणि अनिलनी पण भरपूरदा केलाय मुंबई गोवा, तर त्याच्याकडून ऐकून एवढ्याच ह्याच्यावर मी गेलेले. मी खूप जास्त ऐकून किंवा वाचून गेली नव्हती. आणि नुसतं माहिती होतं की खूप घाट आणि आहेत, आणि तर आता हा चॅलेंज घेतलाय तर ते सगळं फेस करायचं आहे. तर विथ द फिजिकल हे म्हणजे जे प्रेपरेशन जे चालू होतं, म्हणजे सॅटर्डे संडे जे मी सायकलिंग जायची, कारण तिथे पण मी एकदा जनरली 50-60 करायची, पण एका दिवशी माझ्या एक फ्रेंड आहेत, ते माझे फिजिओ पण आहेत, अभिषेक बंगेरा, त्यांनी मला सांगितलं की आता तू एवढे मारतेस, कारण मी 2 सलग सॅटर्डे संडे 50 आणि 77 असे केलेले किलोमीटर्स. तर ते म्हणाले आता तू एक दिवस 100 मार, तू जाणार आहेस मुंबई गोवा तर 100 मार, कारण तेवढेच तुला करायचे आहेत दिवसात. तर मी म्हटलं ठीक आहे. तर एका दिवशी म्हणजे असं डिसाईड केलं की एका संडेला 100 मारायचं, आणि झालं. तर ते पण त्यांच्यामुळे झालं, म्हणजे ते आम्ही 4 जण, तो माझ्यावर अजून एक मुलगी होती, तर तिने पण 100 केलं, मी पण 100 केलं, आणि आमची फर्स्ट मेडन सेंचुरी राईड होती ती. तर मग त्याच्यानंतर एक कॉन्फिडन्स आला की हां, म्हणजे करू शकते मी 100 एका दिवसात. आणि ते तर आम्ही काय फ्लॅट रोडवर तसं केलेलं ना, तर 5.5 तास लागलेले 100 करायला. तर म्हटलं मग तिथे तर पूर्ण दिवस आहे, कारण आम्ही मोरलेस 80 ते 100 किलोमीटर दिवसाला करायचे असं. तरच आम्ही, कारण माझ्याकडे भरपूर वेळ होता, मी सुट्टी तेवढी काढलेली. पण अमित जो माझा कझनचा नवरा आहे, त्याला थोडे हे होतं, म्हणजे वेळेचे बंधन होतं, त्याला लवकर गोव्याला पोचायचं होतं. आम्ही मग 21 जो एक शनिवार होता, ते पुढच्या शनिवारी 27 तारखेपर्यंत एवढा आमचा प्लॅन होता. तर हा प्लॅन आम्ही 7 दिवसाच्या आत करायचा ठरवला, आणि तो पण 7 दिवस नाही, 7 दिवसापेक्षा कमी, कारण आम्ही शनिवारी जेव्हा रविवारी निघालो ना 21 तारखेला, हां रविवारी 21, हां, तर तो आम्ही अर्धा दिवस, कारण दुपारनंतर निघालो, तर 6.5 दिवस होतात तसं म्हटलं तर. तर आम्ही म्हटलं विल गो बाय हे. आणि मध्ये आम्हाला सौरभ आणि चेतन पण गणपतीपुळेला भेटणार होते, ते मी सांगणार होती मगाशी, की त्यांनी मग फायनली डिसाईड केलं की ते गणपतीपुळेपर्यंत सायकल त्यांची बसवर घालून आणणार, आणि मग तिकडनं गोव्यापर्यंत राईड करणार, कारण त्यांना पण खूप इच्छा होती. त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे, पण त्यांना तो रूट म्हणजे एवढा आवडला की त्यांना परत करायचा होता. तर म्हटलं तेवढं डिस्टन्स करतील, पण अनफॉर्च्युनेटली ते जमलं नाही, म्हणजे त्यांना ट्रान्सपोर्ट मिळाला नाही, त्यामुळे ते करता नाही आलं त्यांना. ट्रान्सपोर्ट नाही की कॉस्टिंग खूप जास्त सांगत होते ना, दोनही, म्हणजे एवढं ते फिजिबल होत नव्हतं. तर मग त्यांनी ते डिसाईड ड्रॉप द प्लॅन, आणि मग शेवटी आम्हीच मग 3 जण कंटिन्यू केलं. तर मी प्लॅनिंग ह्याच्याबद्दल बोलत होती ना, मेंटल प्रेपरेशन. तर मग डिसाईड केलेलं एवढं करायचं आहे, आणि सलग सॅडलवर बसायचं आहे तेवढे तास. तर ते एक हे होतं की, आणि एक्साइटमेंट होती, तर ते एक्साइटमेंट आय थिंक टुक ओव्हर माय एन्झायटी. की पण पहिल्या दिवशी ऑफकोर्स जेव्हा निघायचं होतं तर थोडी एन्झायटी होतच होती, कारण ते तर मला असं पण होतं काही वेगळं काय नवीन करताना एन्झायटी ती येतेच ना, तर थोडंफार होतं. पण मग एक सपोर्ट होता सगळ्यांकडून, म्हणजे फॅमिलीकडून सपोर्ट होता, फ्रेंड्सनी भरपूर बेस्ट विशेस दिलेले, ऑफिसमधून सुट्टी मिळाली, सगळं इट वॉज लाईक इन माय फेवर.
तर ते एक पॉझिटिव्ह आणि ह्यानी निघालो आम्ही. त्यामुळे आणि सायकलिंग आवडतं, म्हणजे मुळात सायकलिंग आवडतं करायला. आणि आता एवढं प्रिपरेशन केलेलं आहे त्यामुळे ते होऊन गेलं. आणि पहिल्या दिवशी 54 किलोमीटर्स जास्त नाही, हाफ, जे मी नेहमीच सॅटर्डे संडे करायची ते आम्ही, आणि ते पण ब्रेकमध्ये, कारण आम्ही मध्ये फेरी घेतली त्यामुळे. आणि नाईट रायडिंग केलं, त्यात तो एक्सपिरियन्स पण मिळाला. तर ती पूर्ण एक प्रिपरेशन, आणि जसे दिवस वाढत गेले, म्हणजे दुसरा दिवस आला, तिसरा दिवस, तर ते बॉडी ॲक्लमटाईज व्हायला लागली टू बिईंग ऑन द सॅडल, ऑन वेदर वाईज, म्हणजे हीट, कोल्ड. आणि प्लस माझे को रायडर्स पण होते, त्यांचं कॉन्स्टंट मोटिवेशन आणि सपोर्ट होता. त्यामुळे ते सगळं म्हणजे इझी वाटलं. म्हणजे देअर वर टाइम्स वेन आय क्वेश्चन माय सेल्फ, मी का करते हे. असा प्रश्न आलेला ना, नक्कीच आलेला, की म्हटलं मी का, म्हणजे तो आता आय थिंक प्रश्न आपल्याला नेहमीच येतो. आपण काही एक्स्ट्रीम करायला जातो, जेव्हा आपण हायकिंग पण बर्फात करत असतो किंवा बर्फात राहत असतो टेंटमध्ये, आणि आपण विचारतो की का करतोय आपण एक एवढं हार्डशिप का. पण ती एक आवड आहे ना, म्हणजे ते आवडतं, म्हणजे आपल्याला अपील होतं. त्यामुळे आपण सारखं वारंवार आपण ते जातो. म्हणजे डोंगरात राहणं आणि डोंगराशी ते प्रेम आहे, तर ते दॅट कीप्स टेकिंग अस बॅक टू. तर तसंच सायकलिंग आवड आहे. त्यामुळे मग मी सेल्फ टॉक होतं की I've taken up this challenge. I want to complete it. It's not I have to complete it. I want to complete it. There's a difference. That makes a difference. Yes. Yeah. आणि म्हणजे असं कोणाला प्रूव्ह नाही करायचं होतं, पण एक इच्छा होती ना, जी की खूप वर्षापासून, की मला हे करायला आवडेल आणि मला गोव्यापर्यंत सायकलिंगवर जायचं होतं. म्हणजे तर मी मग दुसरी गोष्ट म्हणजे म्युझिक. आम्ही विचार करत होतो की स्पीकर न्यायचा, म्हणजे तो जो छोटासा पोर्टेबल स्पीकर तो लावायचा, म्हणजे म्युझिक विल कीप अस कंपनी. पण तो राहून गेला. तर मग मी म्हटलं मग फोनवरच लावून मग ती गाणी ऐकत ऐकत अपहिलवर, जे एक 1:1 रेशो, गिअरचा रेशोवर हळू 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 हळू. आणि एक होतं की पहिले 4 दिवस आम्ही असं डिसाईड केलेलं की जितकं होईल तितकी सायकल चालवायची, म्हणजे अपहिलवर म्हणजे थांबून पुश नाही करायची होती मला जितकं. तर पहिले 4 दिवस म्हणजे एकदम असं होतं, म्हणजे हळूहळू, म्हणजे स्लो सायकलिंगमध्ये मी पहिली आली असती. कीप गोईंग. आणि प्लस अनिलच होताच माझ्याबरोबर, आणि अमित पण होता. तर त्यांच्या ह्याच्यामुळे मी आय केप्ट पुशिंग माय सेल्फ. आणि दुसरी एक फनी गोष्ट सांगते. मुंबई गोवा आहे जितका छान आहे ना, सुंदर कोस्टलाईन हे ते, तितकाच लोकांमुळे तो घाणेरडा पण झालेला आहे, कारण खूप ट्रॅश होतं मध्ये. त्यामुळे म्हणजे लोकल्स की टुरिस्ट लोकल्स पण असणार आय एम शुअर, कारण जे असा कचऱ्याचा ढीग आणि पण असायचा. तर ते बघून वाईट वाटायचं की इतका सुंदर रस्ता आहे आणि किती म्हणजे बाटल्या पडलेल्या. तर ते आम्ही बाटल्या मोजत पुढचे काही मीटर्स क्रॉस करायची. म्हणजे दॅट वॉज ऑल्सो सम सॉर्ट ऑफ मोटिवेशन फॉर मी किती कचरा आहे मोजूया चला, आणि चालवते. सो आय वॉज डिस्ट्रॅक्टिंग माय सेल्फ की ते मोजत जाऊया पुढे. मग ते झाड दिसतं ना, तिथपर्यंत मला पोचायचं आहे, एवढंच माझं टार्गेट. म्हणजे पुढे पोचायचं आहे ते नाही की ते झाडपर्यंत पोचले, तिकडनं मग पुढचं झाड. म्हणजे असं करत करत ते एक छोटे पल्ले क्रॉस झाले आणि होऊन गेलं सगळं. सुपर्ब.